पावसाळा सुरू झाला म्हटलं की आपल्याला काहीतरी चमचमीत चटपटीत असे पदार्थ खायला आवडतात. तर खूप टेस्टी असा लागणारा आज लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा पदार्थ तो म्हणजे चटपटीत चमचमीत ओली भेळ. तर ओली भेळ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चमचमीत आणि चटपटीत ओली भेळ बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर ओली भेळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत चुरमुरे. तर इथे मी चुरमुरे घेतलेले आहेत. तर कोणी चुरमुरे बोलतं, कोणी मेवा बोलतं, तर कोणी चिरमुरे बोलतं. तर प्रत्येक गावाच्या पद्धतीने वेगवेगळी नावे असतात. तर चमचमीत ओली भेळ बनवण्यासाठी आपल्याला एकदम कुरकुरीत चिरमुरे हवे आहेत. जर तुमचे चिरमुरे कुरकुरीत असे नसतील तर तुम्ही थोडेसे कढईमध्ये गरम करून घ्या, हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर आता आपण पहिल्यांदा बनवणार आहोत चिंचेचं गोड पाणी. तर आपण चिंचेचा कोळ बनवणार आहोत. तर ओली भेळ बनवण्यासाठी आपल्याला आंबट गोड पाणी हवं आहे. तर इथे मी रात्रभर चिंच पाण्यात भिजत घातली होती. तर आता आपण चिंच शिजवून घेणार आहोत. तर चिंचेमध्येच मी आता इथे अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तर आंबट गोड चिंचेचं पाणी असतं, म्हणून आता आपण हे चिंच आणि गुळाचं पाणी मिक्स करून घेऊया आणि गॅसवरती ठेवूया. तर आता हे चांगलं रट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे चिंचेमधील जो गर असतो तो गूळ आणि गर एकत्र शिजला जाईल आणि मस्त असं आंबट गोड पाणी बनेल. तर बघू शकता इथे आता उकळी आलेली आहे. छान असं चिंच आणि गूळ शिजत आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण हे गाळून घेऊया गाळणीने, म्हणजे जो कचरा असतो, खडे वगैरे असतात ते गाळणीमध्ये निघून जातील. तर आता आपल्याला पल्प एकदम घट्टसर किंवा पातळ जसा तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही काढू शकता. तर गाळणीच्या साहाय्याने आपण हे चिंचेचं पाणी गाळून घेऊया. तर चमचेच्या साहाय्याने आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व इथे आपण गाळून घेऊया. तर इथे चिंचेचं गोड पाणी तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण थोडेसे टेस्टी लागण्यासाठी मसाले ॲड करूया. तर चिंचेच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं अगदी लाल मिरची पावडर घालणार आहोत. थोडीशी जिरा पावडर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपलं चिंचेचं आंबट गोड पाणी, म्हणजे चिंचेचा कोळ इथे तयार आहे. तर बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण मिक्सरचं भांडे इथे घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर मी इथे खरडा बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आपला मिरचीचा इथे खरडा म्हणजे ठेचा तयार झालेला आहे. तर ओली भेळ बनवण्यासाठी खरडा ठेचा वापरला जातो. जर घालायचा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर तिथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपला मस्त झणझणीत असा मिरचीचा खरडा तयार झालेला आहे. तर आता हा खरडा बाजूला ठेवून देऊया. आता भेळ बनवायला सुरुवात करूया. तर भेळ बनवण्यासाठी इथे मी खोलगट असं पातेलं घेतलेलं आहे. तर 2 वाटी मी इथे चिरमुरे घेतलेले आहेत. तर पातेल आपल्याला खोलगटच, म्हणजे कोणतंही भांडं घ्या तुम्ही, खोलगटच घ्यायचं आहे, म्हणजे भेळ आपल्याला हलवता येईल. टेस्टनुसार इथे आपण खरडा घातलेला आहे. कमी जास्त इथे तुम्ही तिखट वापरू शकता. तर खरडा घातल्यानंतर पहिल्यांदा आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप इथे सर्व आपल्याला घालायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर चिरमुऱ्यांना खरडा मस्त असा लागेल. तर आता घालूया लाल मिरची पावडर. तर मी इथे थोडीशीच लाल मिरची पावडर घालत आहे, कारण की आपण मिरचीचा खरडा घातलेला आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. तर मीठ बघूनच घालावे, नंतर कमी पडलं तर तुम्ही वरतून घालू शकता. तर नंतर इथे मी चाट मसाला घातलेला आहे. तर चाटचा प्रकार आहे म्हटल्यानंतर चाट मसाला तर आलाच. तर आता इथे आपण सर्व मिक्स करून घेऊया. तर आता हे मसाले मिक्स झालेले आहेत. तर नंतर घालूया आपण खारी बुंदी, जी तिखट असते खारी बुंदी ती घातलेली आहे आणि शेव घातलेली आहे. आणि जे खारे शेंगदाणे असतात ते रोस्ट केलेले नमक लावून ते इथे घातलेले आहेत. तर आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे फरसाणाही वापरू शकता,
पण मी इथे वेगवेगळी खारी बुंदी आणि शेव बारीक आणि खारी शेंगदाणे वापरलेले आहेत. इथे कांदा भरपूर वापरायचा आहे, तर कांदा 1 वाटी भरून मी घातलेला आहे आणि टोमॅटो पण 1 वाटी भरून घातलेला आहे. तर नंतर घालायचं आहे आपल्याला जे चिंचेचं आंबट गोड पाणी केलेलं होतं ते घालायचं आहे. तर इथे प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे मी प्रमाण सांगितलेलं नाही. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त तुम्ही सर्व साहित्य घालू शकता. तर चिंचेचे पाणी तुम्ही जास्त घाला किंवा कमी घाला, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे आपली भेळ मिक्स करून झालेली आहे. तर वरतून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण ही मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली इथे भेळ मस्त झटपट चमचमीत चटपटीत तयार झालेली आहे. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर जेव्हा तुम्ही भेळ बनवा, पटकन खायची आहे भेळ बनवल्या नाहीतर ती नरम पडू शकते. तर पावसाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यानंतर भेळ नरम पडणार आणि त्यात चिंचेचा कोळ घातलेला आहे, त्यामुळे पटकन नरम पडते. म्हणून पटकन बनवली का ती पटकन खावी. वरतून आपण आता अजून खारी बुंदी, शेव, शेंगदाणे असे हे वरतून गार्निशिंग करूया. तर इथे मी फरसाणा वापरलेला नाही. खारी बुंदी, शेव आणि खारे शेंगदाणे वापरलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काहीही वापरू शकता. तर वरतून आता कांदा आणि टोमॅटोही घातलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर आता चिंचेचं जे आंबट गोड पाणी होतं तेही वरतून थोडंसं आपण घालूया. तर चिंचेचं आंबट गोड पाणी घातल्यामुळे भेळला खूप छान टेस्ट येते, म्हणून तर म्हटले जाते की ओली भेळ. तर या पाण्यामुळेच आपली ओली भेळ बनते. तर आता वरतून भरपूर अशी बारीक शेव घालूया. जी पाणीपुरीला शेव वापरतो ती इथे मी वापरलेली आहे. तर बाजूला आपण ठेवूया एक लिंबूची छोटी फोड. तर अशा पद्धतीने आपली इथे मस्त अशी चमचमीत आणि चटपटीत ओली भेळ तयार आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त खायला मजा येते. तर तुम्हीही अशा पद्धतीने चटपटीत ओली भेळ बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप छान झालेली आहे, झटपट बनते आणि पटकन फस्त होते. जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुमच्याकडे यातील काही साहित्य नसेल तर तुम्ही नुसता फरसाणा, कांदा, टोमॅटो आणि चिंचेचं पाणी घातलं तरी चालेल. खूप छान लागते. साधी आणि सोपी पद्धत वापरून तर मी सांगितलेलीच आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण बनवून बघा आणि तुमच्या पद्धतीने पण बनवा. जर तुम्हाला मिरचीचा खरडा किंवा ठेचा घालायचा नसेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा वापर करा. तर खरडा घातल्यामुळे जास्त तिखट बनते, चटपटी जास्त अशी झणझणीत ओली भेळ बनते. तर पटकन हा पदार्थ बनणारा आहे, झटपट ही रेसिपी बनते आणि ही भेळ बनवल्यानंतर लगेच खावी, नाहीतर ती नरम पडू शकते. तर अशा पद्धतीने इथे आपली आज भेळ तयार झालेली आहे आणि ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर खूप छान झालेली आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.